सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक डॉक्टर धर्मवीर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांच्या 150व्या जयंतीनिमित्त क्रांतिकारकांची मालिका, त्यातील हे दुसरे पुष्प आज आपण गुंफत आहोत, ज्यामध्ये क्रांतिकारक अनंत लक्ष्मण कान्हेरे या धीरोदत्त क्रांतिकारकाची धैर्य कथा आज आपण बघणार आहोत. मध्ये सुरू झालेला स्वातंत्र्य लढा जवळजवळ 100 वर्ष चालला. या लढ्यात अनेक जण मृत्युमुखी पडले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आयनीमेटे येथे एक खेडेगाव. 1891 अनंताचा जन्म झाला. 19 एप्रिल 1910 या दिवशी त्याला फाशी देण्यात आली. म्हणजे अवघ्या 19व्या वर्षी. कशाबद्दल? त्याने जॅक्सनचा वध केला म्हणून. का मारले जॅक्सनला? का केला वध? बघूया या नाट्यप्रयोगातून. भारतात 1857 नंतर शस्त्रांवर कडक बंदी घातली गेली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी बॅरिस्टर राणाकडून 20 ब्राउनिंग पिस्तुले मागवली होती. नाशिक जिल्ह्यातील तरुणांची माथी भडकली असून जिल्हाभर राजद्रोहाचे वातावरण निर्माण झाले. तेथील राजद्रोह निपटून काढण्यासाठी जॅक्सन या IAS अधिकाऱ्याची कलेक्टर म्हणून सरकारने नेमणूक केली आणि त्यास नाशिकला पाठवले. बाबाराव सावरकरांनी कविता प्रसिद्ध केली म्हणून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. शेतकऱ्याचा मृत्यू झाला. शेतकऱ्याचा खटला चालविणारे बाबासाहेब खरे यांना वेडं ठरवण्यात आलं. त्यांची मालमत्ता जप्त केली. 26 सप्टेंबर 1906 निघालेल्या रॅलीत वंदे मातरम म्हणणाऱ्यांवर बंदी घालण्यात आली. या सर्वांचा राग कृष्णाजी कर्वे यांच्या मनात होता. याच रागातून जॅक्सनचा वध करण्याचं ठरले. अनंत कान्हेरे शिक्षणासाठी औरंगाबाद येथे होते. त्याचा नाशिकच्या अभिनव भारतच्या मंडळींशी संपर्क जुळवून आला. त्यातील काही क्रांतिकारक गणुवैद्य व गंगाराम, अण्णा कर्वे, विनायक देशपांडे यांच्याशी त्याची ओळख झाली व त्यांनी गोपाळराव धारप यांच्याजवळ आपली इच्छा व्यक्त केली. या सर्वांना कारणीभूत असणारा जॅक्सनला मारण्याची माझी इच्छा आहे. जॅक्सनला मारण्यास तयार आहे. बाबाराव सावरकरांची नाशकात इतकी मानहानी झाली आणि ती मानहानी करणारे जॅक्सन अजून जिवंत कसा? तुम्ही म्हणजे तिथे काय करता? जॅक्सनला मारणार असा आमच्याकडे कुणी धाडसी माणूस नाही. अनंत लक्ष्मण कान्हेरे, ईश्वरास मरून, भारत मातेस मरून, देशासाठी बलिदान केलेल्या सर्व हुतात्म्यांना स्मरून अशी प्रतिज्ञा करतो की जॅक्सनला मी मारणार, मी उडवणार जॅक्सनला. नाशिक मधील राजद्रोह निपटून काढल्याचे बक्षीस म्हणून जॅक्सनला डिसेंबर 1909 कमिशनर म्हणून बढती मिळाली. जॅक्सन सोबत तो माझ्या हातूनच होणार आहे. फक्त कधी तेच ठरवायचे आहे. नाशिकच्या प्रतिष्ठित मंडळींनी किर्लोस्कर नाटक कंपनीच्या मदतीने जॅक्सनला पानसुपारी देऊन निरोप देण्याचा मोठा जंगी कार्यक्रम ठरवला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने किर्लोस्कर कंपनी शारदा नाटकाचा प्रयोग करणार होती. बालगंधर्व तेव्हा शारदाची भूमिका करीत असे.
विनायक देशपांडेंनी आनंदाला पूर्ण भरलेली दोन ब्राउनिंग ॲटोमॅटिक पिस्तुले दिली व त्याचबरोबर एक जालिम विषाची पुडी आणि खुनास खून जुलमाचा प्रतिकार या मथळ्याचे आत्मनिवेदन पत्रकही दिले. 21 डिसेंबर 1909 रात्री कान्हेरे विजयानंद थिएटरात पोहोचले. त्यांनी एक पिस्तूल धोतराच्या निरांमध्ये व दुसरे पिस्तूल कोटाच्या डाव्या खिशात ठेवले. उजव्या खिशात विषाची पुडी. तू तुझे काम कर, मी माझे काम करतो. अनंताने मुक्याची जागा पकडली. जॅक्सनला कार्यक्रमास येण्यास उशीर होणार होता. नाटकाच्या पहिल्या अंकातील दुसऱ्या प्रवेशाचे गाणे सुरू झाले असताना जॅक्सनचे आगमन झाले. जॅक्सन खुर्चीवर बसतो न बसतो तोच अनंता तीरासारखा पुढे धावला व धाड धाड चार गोळ्या जॅक्सनच्या छातडात झाडल्या. जॅक्सनला रक्ताच्या थारोळ्यात गतप्राण होऊन पडला. विषाची पुडी खाणार तोच तोरडमल हवालदाराने अनंताला पकडले. परंतु अण्णा कर्वे विनायक देशपांडे हे त्यावेळेस सुटले. ही शिक्षा जॅक्सनला देण्याचे पवित्र कार्य माझ्या अंगावर पडल्याने मी ही पवित्र गोष्ट केली आहे. छळ आणि यातना असह्य झालेल्या कैद्यांनी हवे ते जवाब दिले. पुढे नाशिक कटाच्या खटल्यात बरेच क्रांतिकारक माफीचे साक्षीदार झाले. जॅक्सन वधाचा खटला 1908 नव्या कायद्यानुसार मुंबई हायकोर्टात चालवण्याचे सरकारने ठरवले. 29 मार्च 1910 मुख्य न्यायाधीश सर स्कॉट यांनी स्वतः निकाल पत्रक वाचून दाखवले. शंकरराव सोमन वामनराव जोशी यांना जन्मठेप आणि 19 एप्रिल 1910 अनंत कान्हेरे अण्णा कर्वे विनायक देशपांडे यांना फासावर देण्यात आले. तिघेही वीर अत्यंत धीरोदत्तपणे हसत हसत फासावर गेले. अशा या हुतात्म्यांना शतशहा प्रणाम.